लाल मिरच्या आहेत। ह्या मिरच्यांमधले आपण बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हे मिरच्या या गरम पाण्यात अर्धा तास ठेवलेल्या आहेत। तुम्हाला हवं तर तुम्ही बी ठेवू शकता। आणि हे मिरच्या म्हणजे मी घेतले ते मीडियम आहेत तिखटपणा त्याचा। 3 टोमॅटोज घेतलेले आहेत। सोया सॉस आहे 2 चमचे, जीरा 1 चमचा आहे, आलं आणि लसूण आहे, लसणीचे 5 ते 6 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं 1 इंच आहे, चवीप्रमाणे मीठ। कुकर ठेवलेला आहे। कुकरमध्ये आता आपण 1.5 ग्लास पाणी टाकूया। आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्यामधून सोया सॉस आणि मीठ सोडून आपल्याला सगळे साहित्य याच्यामध्ये टाकायचे आहे। टोमॅटोज, मिरच्या, जिरं, आलं लसूण। झाकण लावून घेऊया आपण। फ्लेम हाय ठेवायची आहे आणि 2 शिट्या द्यायच्या आहेत। हे करून झालं आपलं की एकदम इझी होणार आहे चटणी बनवायला। 2 शिट्या होऊन गॅस बंद करून 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत। कुकरची वाफ निघालेली आहे। आपण हे कुकर खोलून बघूया। हे बघा, हे जे आपल्याला मिळालेलं आहे कुकरमधून टोमॅटो मिरच्यांचा जो मिश्रण आहे त्याला आधी आपण स्ट्रेन करून घेऊया। या चाळणीमध्ये आपण पूर्ण काढून घेणार आहोत, म्हणजे जेवढा आपल्याला हवा आहे सॉलिड पार्ट तो आपल्याला फक्त ठेवायचा आहे, बाकी पाणी त्याच्यातून बाहेर काढून द्यायचं आहे। हे बघा, टोमॅटोचे जे साल दिसत आहेत आपल्याला एकदम सुटलेले आहेत ते आपण काढून टाकूया। साल आपल्याला घ्यायचे नाहीयेत। तर हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे। सोया सॉस, चवीप्रमाणे मीठ। हे मिक्सरला ह्याची एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे। पाणी आपल्याला ॲड करायचं नाही आहे, पाणी आपण नंतरही ॲड करू शकतो। अशा पद्धतीने आपली मोमोजची चटणी रेडी झालेली आहे। खूप यम्मी झालेली आहे, जशी बाजारात मिळते अगदी तशीच। तुम्हाला ह्या चटणीमध्ये जसं कस्टमायझेशन करायचं असेल तसं तुम्ही करू शकता। तर तुम्हाला आंबट जास्त हवं असेल तर सोया सॉस तुम्ही थोडं ॲड करू शकता, किंवा टोमॅटो, किंवा तुम्ही व्हिनेगर पण टाकू शकता त्याच्यामध्ये। मिरच्या कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता। अशा प्रकारे आपण स्मूथ करायची आहे ही पेस्ट आणि खूप सुंदर चटणी झालेली आहे आपली। मी मोमोज ह्या चटणीसोबत खाणार आहे। तुम्ही पण असं घरी नक्की ट्राय करा। कसं होतं ते सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला प्लीज सबस्क्राईब करा।